Good morning. Today we are going to deal with the experiment number 8, that is practical number 8, that is test based on the F distribution. So here F distribution is used to test the hypothesis H0 such that sigma 1 square equal to sigma 2 square versus H1 such that sigma 1 square not equal to sigma 2 square. म्हणजे या ठिकाणी इक्वॅलिटी ऑफ व्हेरियन्स काय स्क्वेअर मध्ये टेस्टिंग दी व्हेरियन्स बघितलं होतं, पण या ठिकाणी इक्वॅलिटी ऑफ टू व्हेरियन्सेस आपल्याला बघायचे आहेत. याच्यासाठी एफ स्टॅटिस्टिक्स वापरलं जातं. अंडर एच नॉट एफ स्टॅटिस्टिक्स काय असतं बघूया आपण. सो अंडर एच नॉट एफ इक्वल टू S1 स्क्वेअर डिवाइडेड बाय S2 स्क्वेअर follows F with N1 minus 1 and N2 minus 1 degrees of freedom. Generally S1 is means numerator must be always greater than 1 or bigger number. So F ratio is always greater than 1, therefore S1 is bigger than the S2, then you have to use this one. If S2 is greater than S1, then you take this to the numerator and this to the denominator, and the degrees of freedom are N2 minus 1 and N1 minus. You have to reverse them. तर या पद्धतीनं हा एफ रेशो नेहमी 1 पेक्षा जास्त असतो, त्यामुळे काय करायचं, न्यूमरेटरला मोठा जो एस असेल तो टाकायचा आहे. दिस कॉल्ड एज द सॅम्पल मीन स्क्वेअर. तर तो काढायचा आहे. आता या दोघांमध्ये काय फरक आहे बघा. तुम्हाला स्टँडर्ड डेविएशन दिलं असेल. ऍक्च्युअली दिस कॅपिटल S1 स्क्वेअर मीन्स व्हॉट 1 अपॉन N1 minus 1 समेशन xi x1 minus x1 बार स्क्वेअर, आणि S2 स्क्वेअर म्हणजे काय असेल 1 अपॉन N2 minus 1 समेशन x2 minus x2 बार स्क्वेअर. आता आपल्याला देताना स्टँडर्ड डेविएशन दिला असेल तर विल डिनोटेड बाय S1 स्क्वेअर and that is equal to 1 upon n summation x1 minus x1 bar square, and therefore this capital S1 square is 1 upon n divided by n1 like that way into small s1 square like that way, because this same you can get the relation as कसं रिलेशन मिळवता येईल, हे इकडे घेऊया हे इकडे घेऊया, म्हणजे n1 minus 1 capital S1 square is equal to n1 into small s1 square. आपल्याला कॅपिटल S1 स्क्वेअर काढायचं असल्यामुळे काय होईल, कॅपिटल S1 स्क्वेअर इक्वल टू n1 डिवाइडेड बाय n1 minus 1 into S1 स्क्वेअर. तसंच S2 साठी आपल्याला करता येईल. तर या पद्धतीने हे रिलेशन्स वापरायचे आणि कॅल्क्युलेशन आपण करायचे. आपल्याला इथं वापरायचा आहे तो हा वापरायचा आहे S1 स्क्वेअर अपॉन S2 स्क्वेअर, या पद्धतीने वापरायचं आहे आणि या स्टॅटिस्टिक्स आपल्याला ऑब्टेन करता येईल. क्वेश्चन नंबर 1 मध्ये काय दिलंय बघूया. डेली वेजेस इन पैसे of unskilled workers in 2 cities are as follows. सिटी ए चे रँडम सॅम्पल कितीचे आहे, सिटी बी चे सॅम्पल कितीचे आहे ते दिलं आहे आणि त्याचं स्टँडर्ड डेविएशन दिले. मीन्स क्वेश्चन नंबर 1 काय काय दिलंय, n1 इक्वल टू 16, n2 इक्वल टू 13 दिलेलं आहे. दिस इज स्टँडर्ड डेविएशन मीन्स स्मॉल s1 स्क्वेअर, सॉरी स्मॉल s1 इज गिवन एज 25 and small s2 is given as 32. या दोन गोष्टी दिलेल्या आहेत. आता काय म्हणले, टेस्ट ॲट 5% लेवल द इक्वॅलिटी ऑफ व्हेरियन्सेस ऑफ वेजेस इन 2 सिटीज. 2 सिटी मधले इक्वॅलिटी आपल्याला टेस्ट करायचे. तर या पद्धतीने काय करता येईल मग. आता हे स्मॉल मध्ये म्हणजे स्टँडर्ड डेविएशन दिलं असल्यामुळे कॅपिटल S1 S2 काढणं गरजेचं आहे. सो S1 स्क्वेअर इक्वल टू काय n1 divided by n1 minus 1 small s1 square. So n is 16 divided by 15 into 25 square. ते काय उत्तर येईल ते काढा. S2 स्क्वेअर काढलं तर n2 divided by n2 minus 1 S2 square 13 divided by 12 into S2 म्हणजे 32 स्क्वेअर. या पद्धतीने हे तुमचं काय येईल, येतील दोन्ही रेशो. आणि मग S1 जर मोठा असेल, इथं S1 काय आहे, S1 इज ग्रेटर,
S1 you can get it as 666 and S2 1100. So S2 is greater here. Here, since S2 square is greater than S1 square, therefore F equal to what? S2 square divided by S1 square follows F with N2 minus 1, N1 minus 1 degrees of freedom. तर या पद्धतीनं हे येईल आणि म्हणून काय येईल F with N2 minus 1, N1 minus 1 म्हणजे काय आहे N2 minus 1 12 आणि 15. So F with 12 and 15 and that value table value will be equal to 2.48 you can get. आणि मग हा जो रेशियो आहे याला डिवायडेड बाय हे करायचं आहे. जो रेशियो येईल ती कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू असेल. इफ कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू इज ग्रेटर दॅन 2.48 देन यू रिजेक्ट द नल हायपोथेसिस. म्हणजेच दोन्ही इक्वल नाही, दोन्ही सिटीजचं व्हेरियन्सेस सेम नाही आहे तसं म्हणताय. ॲक्सेप्ट झालं म्हणजे ही व्हॅल्यू कॅल्क्युलेटेड लहान असेल 248पेक्षा तर काय म्हणायचं आहे दोन्ही सिटींचं म्हणजे एच नॉट इज ॲक्सेप्टेड आणि म्हणून दोन्ही सिटींचे व्हेरियन्सेस सारखे आहेत असं म्हणता येईल. सो दिस इज युअर फर्स्ट क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन बघूया आपण. सेकंड क्वेश्चन मध्ये काय काय दिले. क्वेश्चन नंबर 2 in one sample of 8 observations N1. Second question N1 म्हणजे 8 observations. Sum of squares of deviations of sample values from its mean. Sum of squares of deviations म्हणजे हा sum of squares of deviations of the observation from the mean that is given as 84.4 and another sample of 10 observation. So this is x2 minus x2 bar square. He दिलेला आहे 102.6. Test whether the difference is significant at 5% level of significance and F with 7 and 9 is given as 3.29. So this is given to you. Okay. आता काय करता येईल आपल्याला डायरेक्टली आपल्याला S1 स्क्वेअर S2 स्क्वेअर काढता येईल कारण का समेशन x1 मायनस x1 बार स्क्वेअर दिले त्यामुळे कॅपिटल S1 कॅपिटल S2 काढूया. कॅपिटल S1 इक्वल टू 1 अपॉन N1 minus 1 समेशन x1 minus x1 bar square. So this is 1 upon 7 into 84.4. हे काय येते बघा S2 स्क्वेअर काढता येईल 1 upon N2 minus 1 summation x2 minus x2 bar square. So 1 upon sorry this is yes 9 into 102.6. हे दोन्हींचं कॅल्क्युलेशन्स करा. या ठिकाणी S1 ची व्हॅल्यू काय तर 12 पॉइंट येते, S2 ची व्हॅल्यू 11 पॉइंट येते म्हणजे इथं रेशो काय येणार आहे F इक्वल टू S1 स्क्वेअर अपॉन S2 स्क्वेअर इज F with N1 minus 1 N2 minus 1 म्हणजे 7 and 9 ची व्हॅल्यू तुम्हाला दिली आहे. ही जी आहे हा व्हॅल्यू आलेली आहे त्याला ह्या व्हॅल्यूने डिवाइड करा. F कॅल्क्युलेटेड मिळेल. टेबल व्हॅल्यू 3 पॉइंट काहीतरी दिलेली आहे. कॅल्क्युलेट केलेली व्हॅल्यू जर 3 पेक्षा कमी असेल 3.29 पेक्षा कमी असेल तर काय करायचं एक्सेप्ट म्हणायचं आहे म्हणजे दोन्हींचं व्हेरिएन्सेस सेम आहेत म्हणता येईल. जास्त असेल तर मात्र रिजेक्ट म्हणायचं आहे. दोन्हींचे व्हेरिएन्सेस वेगवेगळे आहेत असं म्हणता येईल. झाला क्वेश्चन नंबर 2. क्वेश्चन नंबर 3 मध्ये काय काय बघूया. क्वेश्चन नंबर 3 सॅम्पलचं नंबर 1चं N1 दिला आहे 11, x1 बार दिला आहे 50, समेशन x1 स्क्वेअर दिला आहे 40,000 समेशन x1 स्क्वेअर इज 40,000 हे दिलेलं आहे. N2 दिलेला आहे 12, x2 बार दिलेला आहे 52 आणि समेशन x2 स्क्वेअर दिलेला आहे 50,000. या पद्धतीने व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. आता आपल्याला काय काय कॅल्क्युलेट करता येईल. ॲक्च्युली हे कॅल्क्युलेशन करणं सोपं होतं कारण हेच जर आपण सिम्प्लिफाय केलं तर स्मॉल S1 स्क्वेअर व्हेरियन्स जर असेल तर तो आपल्याला असं लिहिता येईल x1 स्क्वेअर डिवाइड बाय N1 मायनस x1 बार स्क्वेअर. 2 साठी हे नंबर 2 करून करायचं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी दिल्या असल्यामुळे याचा वापर करा आणि मग इथनं इथं जायचं आणि मग F काढायचं आहे.
So therefore small s1 square is equal to summation x1 square by n1 minus x1 bar square असं लिहिता येईल. So this is 40,000 divided by 11 minus 50 square जे काय उत्तर येईल ते s2 square काढून घ्या summation x2 square by n2 minus x2 bar square 50,000 divided by 12 minus 52 square. तर या पद्धतीने तुम्हाला काय करता येतील हे दोन्ही काढले कॅपिटल S1 स्क्वेअर काढावा लागेल दॅट इज n1 upon n1 minus 1 small s1 square कॅपिटल S2 स्क्वेअर काढता येईल n2 divided by n2 minus 1 s2 स्क्वेअर. हे वापरा कोणतं मोठं आहे बघा आणि f रेशो ऑब्टेन करा. या ठिकाणी तिसऱ्या प्रॉब्लेम मध्ये s1 you are getting it as 1249 and odd figure and s2 is greater 1595. So therefore f ratio will be s2 square upon s1 square follows f with n2 minus 1 n1 minus 1 हे करावं लागेल. आणि तुम्हाला f with किती येणार आहे n2 म्हणजे किती आहे 12 म्हणजे इथं काय येतील 11 आणखी n1 म्हणजे 11 म्हणजे लेस केलं तर 10 ही व्हॅल्यू तुमच्याकडे या घेऊन सो दॅट इज इक्वल टू 2.91 अशा पद्धतीने उत्तर येईल. आणि ते उत्तर जे आहे ते जर हा रेशो जो कॅल्क्युलेट केलेला आहे s2 upon s1 तो जर 291 पेक्षा लहान असेल तर ऍक्सेप्ट म्हणायचं आहे ग्रेटर असेल तर रिजेक्ट म्हणायचं आहे. तर या पद्धतीने तिसरा क्वेश्चन आहे. आणि शेवटचा क्वेश्चन चौथा जो आहे तो काय आहे बघूया आपण याच्यामध्ये काय काय दिलं आहे. चौथ्या क्वेश्चन मध्ये स्टँडर्ड डेविएशन ऑफ सॅम्पल ऑफ 100 आयटम्स n1 इक्वल टू 10 आणि स्टँडर्ड डेविएशन म्हणजे स्मॉल s1 इज इक्वल टू 1.6 n2 equal to 15 atoms and s2 equal to 1 आणि कॅल्क्युलेशन करायला सांगितलं. पहिल्या क्वेश्चन सारखाच हा क्वेश्चन आहे. ह्या याच्यावरनं तुम्ही काय काढायचे हा फॉर्म्युला वापरायचा. म्हणजे पहिल्यांदा काय काढावं लागेल कॅपिटल S1 स्क्वेअर इक्वल टू n1 upon n1 minus 1 स्मॉल s1 स्क्वेअर करा म्हणजे 10 divided by 9 into 1.6 square capital S2 square काढून घ्यायचा आहे n2 divided by n2 minus 1 small s2 square so this will be 15 divided by 14 into 1 square. जे काय उत्तर येतील ती बघा आणि जो मोठा असेल तो वर घेऊन कॅल्क्युलेशन करायचे. सो f विथ काय येणार आहे आता या क्वेश्चन साठी चौथ्या क्वेश्चन साठी f with 9 and 14 आहे तसंच येईल. 9 14 चं व्हॅल्यू मी देतो तुम्हाला 9 and 14 will be 2.6575. जनरली सगळे हे 4 डिजिट मध्ये घ्या 2.1517 असेल तर ते 4 डिजिट मध्ये घ्या 4 डिजिट मध्ये घ्या मग रेशो घ्या नाहीतर हे अगदी क्रिटिकल व्हॅल्यूला येईल आणि त्यामुळे डिसिजन घेणं डिफिकल्ट होईल. तर मागच्याच पद्धतीने डिसिजन घ्यायचं. सो दॅट इज युअर टेस्ट बेस्ड ऑन f distribution. Thank you.